नमस्कार. रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्या मैत्रिणींनी मला डांगराची रेसिपी दाखवली आणि ती मला खूप आवडली, तर आज मी तुमच्याबरोबर ती शेअर करणार आहे. सुरुवात करूया. डांगर ही रेसिपी अख्ख्या उडदापासून बनते आणि काळे सालासकट आपण उडीद घ्यायचे आणि ते छानपैकी शेकून घ्यायचे, कारण ह्या शेकण्यावरतीच ही रेसिपी आहे. तर छान खरपूस असं ते भाजायचे. तर आपण आता हे भाजून घेऊया, कारण ते मग भाजले आणि तुम्ही मिक्सरला वाटले की त्याची मस्तपैकीशी सालं वेगळी होतात. छान असा खमंग सुटला आहे इकडे आणि हे ऑलमोस्ट भाजून झालेले आहेत. तर आपण काय करूया, गॅस बंद करूया आणि थोडं थंड झाल्यावरती आपण ते मिक्सरमधनं ग्राइंड करून घेणार आहोत. तर थोडं वाट बघूया. थोडं थंड झालेलं आहे. आता आपण हे या बाउलमध्ये काढून घेऊया आणि आता आपण हे मिक्सरमध्ये घालूया आणि आता हे वाटून घ्यायचं आहे. बघूया झालंय का, अजून थोडं व्हायला पाहिजे. बघूया आता तरी झालंय का. आता झालेलं आहे. आता आपण हे चाळून घेणार आहोत. त्यासाठी आपण काय करूया, मोठा बाउल घेऊया आणि हे चाळून घेऊया. उरलेलं पुन्हा मिक्सरमधनं काढायचं आणि पुन्हा चाळून घ्यायचंय. तर आता आपण काय करूया, हे असंच ठेवूया आणि ह्या बाउलमध्ये जे आहे त्याच्यापासून आपण डांगर बनवूया. आता हे साधारण हे जे पीठ घेतलेलं आहे मी, म्हणजे डांगर, ते किती आहे, 2 टेबलस्पून आहे. त्याच्यामध्ये आपण 2 बारीक चिरलेले कांदे घालतोय, 6 पाकळ्या लसूण बारीक चिरून घेतलंय, हळद पाव टीस्पून, 1 टीस्पून लाल तिखट, कोथिंबीर थोडीशी, मला कोथिंबीर आवडते तुम्हाला माहिती आहे, मीठ चवीप्रमाणे, 1 टीस्पून तेल. आता हे सगळं मिक्स करूया. आधी आता यात थोडंसं पाणी घालूया. आधी थोडंसंच पाणी घालायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. अजून थोडं पाणी घालूया. एकदम पाणी घातलं तर ते पातळ होणार, तर आपल्याला ते पातळ पाणी नको आहे. अजून थोडं पाणी घालूया. आता ही कन्सिस्टन्सी बरोबर आहे. जर तुम्हाला कांदा कमी घालायचा असेल तर तुम्ही कांदा कमी घालू शकतात, पण मला जास्त कांदा आवडतो. छान मिक्स झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. वरतून थोडीशी कोथिंबीर. डांगर तयार आहे. गरमागरम भाकरीबरोबर खूप छान लागतं. करायचं आहे आणि मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे. आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.